वेलकम बॅक टू माय चॅनल। आणि आज आपण करणार आहोत आयकियाच्या किड्स सेक्शनची सफर। व्हिडिओ आवडला किंवा थोडासा हेल्पफुल वाटला तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील। सुरू करूया आपण ह्या क्यूट आणि खूप व्हायब्रंट अशा चेअर्सपासून। ह्या आहेत फक्त 599 रुपीज आणि त्याचबरोबर इथे बाजूला दिसत आहेत हे ब्लॅक बोर्ड्स आणि त्याचबरोबर आहे तिथे व्हाईट पेपर रोल्स आणि व्हाईट बोर्ड्स। हे किड्स किचन ॲप्रॉन मला खूप क्यूट वाटलं, पण ह्याची प्राईस थोडी जास्त होती, 499 होती आणि त्यामानाने त्याची फॅब्रिक क्वालिटी पण इतकी छान नव्हती। त्याचबरोबर इथे आहेत फॅब्रिक आणि प्लास्टिकचे टॉडलर बीब्स। आणि खूप क्यूट असे टिफिन बॉक्स। इथे आहे खूप एलिगंट अशा पिंक कलर मधला मुलींसाठीचा बेडरूम सेटअप आणि त्याचबरोबर बाजूला आहे एक जंगल थीम असलेला मुलांसाठीचा बेडरूम सेटअप। इथे आहेत लहान मुलांच्या नर्सरीचे काही सेटअप्स। चेअर पण मला खूप क्लासी वाटली, पण हिची प्राइस होती 2990। बंक बेडचे पण इथे खूप सारे ऑप्शन्स आहेत आणि साधारण 9000च्या रेंजमध्ये खूप साऱ्या बंक बेडची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते।
हा आहे ह्यूज असा किड्स वॉर्ड्रोब सेक्शन. मॅक्झिमम वॉर्ड्रोब व्हाईट कलरचे आहेत, पण तुम्ही तुमच्या पसंतीनुसार वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलरमध्ये तुमचं फर्निचर इथे कस्टमाइज करून घेऊ शकता. आहे लहान मुलांच्या रूममधला बाथरूमचा एक सेटअप. आहे खूप मोठा असा ऑर्गनायझर किंवा कंटेनर सेक्शन. हे जे कंटेनर दिसत आहेत ते सगळे मेड इन इंडिया आहेत आणि इथे वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या कलर्सचे तुम्हाला कंटेनर बघायला मिळतील. काही कंटेनर्सना तर व्हील्स पण आहेत, कारण ते इतके मोठे आहेत त्यामुळे व्हील्स पण त्यांनी दिलेत. आय होप माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा हेल्पफुल ठरेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील.